हा सर्व विद्यार्थ्यांचं EVSच्या सेशन मध्ये आज स्वागत आहे आणि आजच्या सेशनसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आहेत आपल्याच आबासाहेब गरवारे कॉलेजमधील इंग्लिश विभागातील सहयोगी प्राध्यापक असोसिएट प्रोफेसर डॉक्टर राहुल पुंगलिया. राहुल पुंगलिया हे आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये इंग्लिश विभागामध्ये सहयोगी प्राध्यापक म्हणून काम करतायत. त्यांची दुसरी ओळख करून देण्याची गरज नाही. ते आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये इंग्लिश विभागामधील मुलांना चांगले परिचयाचे आहेत. एक विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून ते परिचयाचे आहेत. त्यांनी आतापर्यंत इंग्रजी साहित्य, मराठी साहित्य यामध्ये त्यांचा चांगला व्यासंग आहे, गाढा अभ्यास आहे. याबरोबर तत्वज्ञान याही विषयामध्ये त्यांना प्रचंड रस आहे. त्यांनी जरी ते इंग्लिश लिटरेचरचे असले तरी त्याच्याही मध्ये तत्वज्ञानामध्येही रस घेऊन आतापर्यंत त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी विशेषतः मासिकांच्या मधून त्यांच्या कविता आणि वैचारिक लेख प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांनी अजून काही दिवसांमध्येच, मला वाटतं महिन्याभरातच, एक त्यांचा काव्यसंग्रह कित्येक वर्ष त्यांनी जो लिहिलेल्या कविता आहेत त्यांचा काव्यसंग्रह पण येतोय त्यांचा. तर आज सर आपल्याला पर्यावरणाच्या अनुषंगाने असणाऱ्या ज्या इतर समस्या आहेत, जसं की आतापर्यंत आपण आताच्या सेशनमध्ये 8-9 सेशनमध्ये आपण बघितलं की पर्यावरण ही कशी एक नैसर्गिक जी समस्या आहे नॅचरल पातळीवर, बायोलॉजिकली, केमिकली या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. पण आज राहुल पुंगलिया सर तुम्हाला पर्यावरण आणि इतर ज्या समस्या आहेत, विशेषतः त्यांचा संबंध सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि इतकंच नाहीये तर ऍस्थेटिक्स म्हणतो आपण, सौंदर्यशास्त्रीय, याही दृष्टीनं वेगवेगळ्या पैलूंच्या अनुषंगानं सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर मी डॉक्टर राहुल पुंगलिया सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं सेशन सुरू करावं. थँक्यू. धन्यवाद प्रदीप. प्रदीप कुमार मानेंनी आग्रह केला आणि माझे खूप जवळचे मित्र आहेत, त्यामुळे मी ह्या विषयावरती, पर्यावरणावरती बोलायला होकार दिला. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला सगळ्यांना मी मराठीमध्येच बोललो तर चालू शकेल का, का अधूनमधून इंग्रजीमध्ये बोलणं तुम्हाला गरजेचं आहे? पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांना ऐकू येतंय का मी काय बोलतोय ते? बायलिंग्वल. ओके, सम ऑफ यू वॉन्ट इट टू बी बायलिंग्वल. फाईन. ओके, मी दोन्ही भाषांमध्ये बोलतो. आता आपण पर्यावरण असा शब्द वापरतो, इकॉलॉजी, एन्व्हायरमेंट. वी यूज व्हेरियस वर्ड्स लाईक दिस. आता ह्या सगळ्याच्या आधी एक शब्द होता आणि तो म्हणजे निसर्ग. अनदर वर्ड फॉर ऑल दिस वॉज नेचर. अँड वी वर सोसायटी अँड वी लिव्ड इन नेचर. परंतु आता आपण सोसायटी आणि नेचर हे जे डायलेक्टिक्स आहे, तर त्याच्याऐवजी आपण आता पर्यावरण आणि ह्या पर्यावरणाचं आपण काय करायचं आणि ह्या पर्यावरणाचे आपल्याला काय प्रॉब्लेम्स आहेत, अशा रीतीनं वी हॅव मेड इट इनटू अ सायंटिफिक टर्म. पण जेव्हा आपण निसर्ग म्हणतो त्यावेळी त्याचे अर्थ वेगळे असतात. निसर्ग, नेचर इज समथिंग व्हेरी डिफरंट दॅन इकॉलॉजी और एन्व्हायरमेंट, बिकॉज nature is something that is also human nature, animal nature, nature of one person. या माणसाचा स्वभाव असा आहे. तर नेचर हा स्वभाव या अर्थाने सुद्धा हा शब्द वापरला जातो, किंवा निसर्ग हा शब्द सुद्धा मराठीमध्ये या पद्धतीनं की बाबा ह्या गोष्टीचा हा निसर्ग असाच आहे किंवा त्याचा निसर्गच असा आहे, असं आपण, हे नैसर्गिकच आहे, अशा रीतीनं आपण हा शब्द वापरतो. तर निसर्ग आपल्या जवळची गोष्ट आहे आणि पर्यावरण ही आपण वैज्ञानिक चष्म्यातून पाहिलं की आपल्याला पर्यावरण असं दिसतं. त्यामुळे ही पहिली एक शब्दाबद्दलचा आपण एक थोडस आपण कुठला शब्द वापरायचा ह्याच्यावरती आपला अप्रोच ठरणार आहे. आता पर्यावरण हा विषय महत्वाचा का झाला, म्हणजे इतकी वर्ष जेव्हा विज्ञानाचा उन्माद होता, वेन देर वॉज दिस फ्रेन्झी अँड व्हॉट शुड वी से, प्राईड और ह्युब्रिस ऑफ सायन्स अँड सायंटिफिक टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट, विकासाच्या धुंदीमध्ये
आपण पर्यावरणाकडे काही फार लक्ष दिलं नाही आणि वी लुक्ड ॲट इट ॲज अन ऑब्जेक्ट टू बी एक्सप्लॉइटेड, त्याचं वापर करून घेणं अशा पद्धतीनं. पण आता हे जेव्हा अंगाशी यायला लागलं, वेन दिस स्टार्टेड बिकमिंग अ प्रॉब्लेम, आणि देर वर सेव्हरल प्रॉब्लेम्स. तर या सगळ्या आपण बेसिकली एक आय टेक an overview of the problems that are created in environment. पर्यावरणामध्ये वेगवेगळे प्रश्न जे तयार झालेत त्याचा एक ओव्हरव्ह्यू मी घेईन. हे प्रॉब्लेम्स आल्यामुळे वी आर नाउ फोर्स टू मेंड आर वेज, वी आर फोर्स टू चेंज आवर लाईफस्टाईल्स अँड चेंज द वे वी थिंक अबाउट नेचर. की निसर्गाबद्दल एक बघण्याची वेगळ्या पद्धतीनं गरज आता वाटायला लागली. हे जर प्रॉब्लेम्स नसते तर वी वुड हॅव कंटिन्यूड on our path to destruction and self-destruction, okay, without knowing it. So only when it has become very urgent have we woken up, and mag scientists become sort of helpless, because they know that they can't stop it, they don't have any solutions really about it. त्यांना ते प्रयत्न करत राहतात, they don't admit it. आता उदाहरणार्थ just look at this pandemic, corona pandemic. I mean, do you think this corona pandemic is a kind of a natural inevitable problem that in the course of events it was bound to happen, or was it something that we brought it upon ourselves? म्हणजे तुम्ही कोरोना पॅन्डेमिक कडे कसं बघाल की ही जी साथ आहे ती आपोआप येणारच होती, कारण साथी येतच असतात आणि त्या पद्धतीनं मेनस्ट्रीम okay, the mainstream kind of people, the scientists, okay, all right. So that is how the mainstream scientists and doctors, they say that it is cyclical, all epidemics are cyclical. So we had one in 1918 and now we have it in 2020. So that is how they would like to look at it. But is that really the case? म्हणजे was there not globalization, was there not man's kind of greed to eat all kinds of things, to eat meat? म्हणजे आपण had we not become such voracious carnivores, voracious omnivores, would this have happened had we not traveled so much? पण इतका जर समजा प्रवास सारखा आणि हॅड द वर्ल्ड नॉट कम सो टुगेदर, तर हे झालं असतं का? आणि जर ते त्या परिस्थितीत झालं असतं तर कुड वी हॅव कोप्ड विथ इट? म्हणजे आता आय लुक ॲट इट ॲज अ काइंड ऑफ अ टिपिकल पॅन्डेमिक ऑफ ICT इक्विप्ड वर्ल्ड. सो इंटरनेट, कम्प्युटर टेक्नॉलॉजी हे जर नसतं तर तुम्ही कोरोनाशी कोप करू शकला असता का? लाईक फॉर एक्झाम्पल वी आर in the middle of a pandemic and still we are doing teaching and learning. आणि म्हणजे it doesn't really make a difference for us, कारण technologically we have already conquered the distances and the time, space and time we have conquered. So we are like for example I'm giving a lecture today, it will be recorded and it will be up there on YouTube or some other channel and you can watch it anytime. म्हणजे time is conquered and distance is conquered. You do not have to come in front of me, I do not have to come in front of you. आपल्याला एकमेकांच्या समोर न येता देखील हे लेक्चर देणं शक्य आहे. त्यामुळे कोरोना जर समजा एक 30 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी आला असता तर त्याचे परिणाम कसे झाले असते हे पण विचार करण्यासारखे. म्हणजे all the epidemics are affordable in that sense because of the appropriate technology of that time. Okay, तर अशा पद्धतीनं त्याच्याकडे बघता येणं शक्य आहे. म्हणजे ही जर टेक्नॉलॉजी नसती, ह्या प्रकारचं कम्युनिकेशन नसतं, ह्या प्रकारचं दळणवळण नसतं, तर हा एपिडेमिकच आला नसता. कारण लोकांनी एवढा ट्रॅव्हलच केला नसता आणि तो ग्लोबल एपिडेमिक झाला नसता. इट वुड हॅव बीन लोकल लाईक ऑल अर्लियर एपिडेमिक्स वर. म्हणजे in human history there were always epidemics, but they never became pandemic because world was not so closely tied together. Okay, तर हा सगळा जो विचार आहे हा आपण आर्ट्स फॅकल्टी मध्येच करू शकतो. तर आता आपण का इकॉलॉजी बद्दल हा कोर्स का युनिव्हर्सिटीनं प्रिस्क्राईब केला? ओके, नाव युनिव्हर्सिटी इज लाईक पोलीस इन हिंदी सिनेमा.
it always comes after the event. Okay, syllabus are formed only when there is too much of discussion. Like for example, people have been discussing environment and environmental crisis for last nearly 200-300 years, and the first people to begin talking about it were romantic poets and romantic writers like Wordsworth and William Blake and Shelley and Keats and Coleridge. Okay, and Goethe in Germany, Schiller and Rousseau in France. तर फ्रान्समध्ये हे सगळे लोक पर्यावरणाबद्दल तेव्हाच बोलायला लागले होते. तेव्हाच त्यांना ध्यानात यायला लागलं होतं की समथिंग हॉरिबल इज हॅपनिंग. आणि इव्हन say in 1935, for example, there was a thinker called Louis Mumford, and he talked about the present kind of dangers to the ecology because of the different changes in the production systems. Okay, तर म्हणजे ही काही फार नवी गोष्ट नाहीये, पण युनिव्हर्सिटीच्या सिलेबस मध्ये इन्क्लूड होतं, कारण इट इज नाव it is now something which you just cannot escape. So what are the problems? What are these urgent problems? There are some problems related to climate. These are that there is an ozone layer depletion, and because of that there is greenhouse effect, and all our seasons are getting topsy-turvy. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल तर मागच्या 5-10 वर्षामध्ये ऋतुचक्र पूर्ण बिघडलेलं आहे. हे सगळं ग्रीन हाऊस इफेक्ट आहेत आणि ओझोन लेअरच्या डिप्लिशनचं आहे. तर देर इज ग्लोबल वॉर्मिंग, देन देर इज प्रॉब्लेम ऍसिड रेन. आपण न्यूक्लिअर एनर्जी वापरतोय कारण आपल्याला खूप उत्पादन करायचं असतं, ट्रिमेंडस प्रोडक्शन करायचं असतं, आणि आपण का ते प्रोडक्शन एवढं करतो, आणि वी हॅव टू थिंक अबाउट दॅट ऑल्सो इन टुडेज लेक्चर. त्यामुळे आपण मग न्यूक्लिअर एनर्जी वापरतो, आणि नॉट टू ऍड टू टॉप इट लाईक टू ऍड इन्सल्ट टू इंजरी, आपण न्यूक्लिअर वेपन्स पण तयार करून ठेवले. त्यामुळे ती सतत वी आर ऑलवेज ऑन द ब्रिंक ऑफ न्यूक्लिअर डिस्ट्रक्शन. कारण जर मोमेंट सम बॉम्ब्स आर सेट ऑफ, देन their entire earth will be destroyed. Okay, त्यामुळे न्यूक्लिअर डिस्ट्रक्शनचा एक धोका आहे. न्यूक्लिअर कॉन्टॅमिनेशन कंटिन्युअसली चालू आहे थ्रू ऑल दीज न्यूक्लिअर एनर्जी साइट्स. देन देर इज अ प्रॉब्लेम ऑफ टॉक्सिक वेस्ट. हे सगळं मी क्लायमेटशी रिलेटेड गोष्टी करतोय. आणि वॉटर याच्यामध्ये इन्सेक्टिसाइड्स अँड हर्बिसाइड्स आर गोइंग देअर, आणि वॉटर अँड लँड and air is getting toxic. Then you have floods, flash floods, and that is because of your mismanagement of water resources. तर आणि डिफॉरेस्टेशन या सगळ्या गोष्टींमुळे फ्लड्स येत आहेत. दुसऱ्या बाजूला डेझर्टिफिकेशन जोरात चालू आहे. म्हणजे ह्यूज masses of earth are getting into deserts which were earlier forests and grazing lands or agricultural farms. They are becoming deserts. Soil erosion खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. देन वेटलँड म्हणजे दलदल जी असते की जिथं एक you have a specific form of vegetation there which is there in the wetlands, that is the swamps and other things. तर त्याचं डिस्ट्रक्शन होत आहे. उदाहरणार्थ लुक ॲट द सॉल्ट लेक सिटी और इन मुंबई, देर इज sea or these marshes and swamps around Bombay and around Kolkata were reclaimed. त्यामुळे there is reclamation of land, आणि मग तिथे खूप high-rise buildings and posh city kind of is erected where it is very expensive, and all this happens with state subsidies. The Salt Lake City is a very good example of Kolkata. Nanta despollution of lakes and rivers. The lakes and rivers are silted, आणि त्याच्याकडे काही फारसं लक्ष दिलं जात नाही. डिसिल्टिंग होत नाही, तर गाळ साचला जातो आणि तिथं बऱ्यापैकी टॉक्सिक मटेरियल गॅदर होतं, बिकॉज यू अटॅच युअर ड्रेनेज टू रिव्हर्स अँड लेक्स, आणि यू कॉन्टॅमिनेट ग्राउंड वॉटर.
So this is pollution of water and land. Okay, coastal waters and estuaries, so swamps, estuaries, wetlands, many oil producing units are there and they pollute this. Then land is filled, and all these resources are, non-renewable resources are getting depleted, like fossil fuel, for example. And at human level, there is overpopulation, there are famines and exposure to hazards. Then in cities, there is congestion. आणि तुम्हाला माहिती आहे की कोरोना एपिडेमिक मध्ये स्टेइंग इन सिटी हे किती डेंजरस होते हे आपल्याला ध्यानात आलं. वी रिअलाइज हाऊ डेंजरस इट इज टू लिव्ह इन सिटीज, बिकॉज इन सिटीज टू मेनी पीपल थ्रॉंग टुगेदर, की खूप माणसं एकत्र येतात आणि खूप जास्त धोका वाढतो. आता ही इतकी अर्जन्सी झाली आहे की इफ वी डू नॉट मेंड आवर वेज, in 3 decades life will become impossible on earth. That is the estimate of environmentalists, that is the estimate of ecologists and scientists. आणि मग ह्याच्यावरती सोल्युशन काय दिले जातात, सायंटिफिक आणि टेक्नॉलॉजिकल काइंड ऑफ सोल्युशन्स. व्हॉट आर सोल्युशन्स गिवन? की देर आर इंटरनॅशनल अग्रीमेंट्स, देर इज समथिंग कॉल्ड कार्बन फुटप्रिंट, अँड थर्ड वर्ल्ड कंट्रीज स्पेसिफिकली आर कॉल्ड अपॉन टू रिड्यूस देअर कार्बन फुटप्रिंट. म्हणजे जे काही पर्यावरणाचं डिग्रेडेशन फर्स्ट वर्ल्ड कंट्रीजना करायचं होतं ते करून झालं, त्यांची इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाली, आणि मग आता ते थर्ड वर्ल्ड कंट्रीजना सांगतायत की तुम्ही तुमची कार्बन फुटप्रिंट तुम्ही इको फ्रेंडली अशा पद्धतीचं फ्युएल वापरा, फॉसिल फ्युएल वापरू नका. त्यांचे फॉसिल फ्युएलचे साठे एक्झॉस्ट झाले, त्यांनी वापरून टाकले. म्हणजे इंग्लिश रेव्होल्युशन, इंडस्ट्रियल रेव्होल्युशन वॉज completely based on fossil fuel and on the wood. Also English forest, there is hardly any forest left in England, and the same is the case with USA. But now they are urging the global south, म्हणजे Africa, Latin America and Asia, not to use fossil fuel and use more eco-friendly technologies, like for example nuclear energy, की ज्याची टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे आहे आणि ती टेक्नॉलॉजी आपल्याला त्यांच्याकडनं विकत घ्यावी लागते. ओके, आणि इट इज मच मोर एक्सपेन्सिव्ह, आणि दे आर, बिकॉज न्यूक्लियर रिएक्टर्स विल बी सेट बाय देम, द फॉरेन कंपनीज. ओके, आणि दे विल बी बेनिफिटिंग, अँड दे tout nuclear technology to be eco-friendly, which it is not. And nuclear, the reactor मध्ये, if there is explosion or there is a problem, then there will be unimaginable damage to the local environment, and not only local but the global environment, because radiation does not stop at any borders and boundaries. Radiation थांबू शकत नाही. किरणोत्सर्जन जर झालं एखाद्या आण्विक भट्टीमध्ये तर ते खूप धोकादायक असतं. पण त्यांच्या दृष्टीनं फॉसिल फ्युएलचे जे कार्बन फुटप्रिंट आहे त्याला वे आउट न्यूक्लिअर एनर्जी आहे. आणि बिकॉज ऑब्व्हियसली द विंड एनर्जी आणि इवन हायड्रो इलेक्ट्रिक एनर्जी इज एक्स्ट्रीमली कॉस्टली फॉर द एन्व्हायरमेंट, आणि त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणजे मोठी धरणं बांधणं हा जो आहे, डॅम इज अ बिग प्रॉब्लेम in when we are talking about environment. Okay, now they are talking about personal restraint. They're asking you to use eco-friendly products and agricultural products which are not used, which have been produced without using pesticides and fertilizers. अशा पद्धतीचं. पण परत these are products, आणि परत they are not asking you to use less, they are asking you to shift it to different type of product. म्हणजे असं नाही म्हणत आहेत की तुम्ही कन्झम्पशन वरतीच रिडक्शन करा, किंवा एकूणच ही जी आपली इकॉनॉमी आहे ती याच्यामध्ये प्रचंड वेस्टेज आहे ऑन बोथ द साइड्स, ऍट द लेवल ऑफ प्रोडक्शन एज वेल एज कन्झम्पशन. तर त्या इकॉनॉमी मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं कोणच ऍडमिट करत नाही. So what they are saying is, okay, what they are saying instead is they are talking about eco-friendly products, which is going to be another industry, which is going to be another market, आणि त्याच्यामध्ये परत त्याच्यामध्ये त्यांचा फायदाच होणार आहे.
Okay. Then they say that, use environmental friendly technology, etc. But they don't realize, they don't see the whole picture, which is social and historical and economic. आणि हे पिक्चर मी आज तुमच्या डोळ्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. Okay. We have to transform the society and not technology. That is the major thing. I mean, technology will follow suit once we transform the society and the way we look at nature and way we look at us. की आपण निसर्गाकडे आणि समाजाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन असण्याची गरज आहे, तरच हा पर्यावरणाचा प्रश्न सुटेल आणि परत एकदा पर्यावरण म्हणजेच निसर्ग होईल. की जो निसर्ग आपल्याला हवासा आहे. आता 15व्या-16व्या शतकापर्यंत कुठंच जगामध्ये हा निसर्गाचा प्रॉब्लेम नव्हता, पर्यावरणाचा प्रॉब्लेम नव्हता. ओके. थिंग्स वर ऑन अ स्मॉलर स्केल. म्हणजे गोष्टी त्या सगळ्या ऑल द excuse me, I'm sending messages to share the attendance link. Please stop sending these kind of messages. Okay. And attendance link, I mean, do not bother. Try to concentrate more on the lecture rather than your attendance. That is more important. And if you're so bothered about attendance, please leave the class, because these messages are disturbing me. त्यामुळे त्या अटेंडन्सचा विचार करणं सोडून द्या, पण काहीतरी महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलतो आहोत. If you are there only for attendance, then mark your attendance and leave. तर 15व्या शतकापर्यंत गोष्टी ह्या छोट्या स्केलवरती होत्या आणि लोकल स्केलवरती होत्या. म्हणजे ऑल प्रोडक्शन वॉज बेसिकली लोकल आणि इट वॉज बेसिकली मॅन्युफॅक्चर्ड, दॅट इज मॅन्यू मीन्स हँड्स. मॅन्युस्क्रिप्ट म्हणजे हस्तलिखित, तर हाताने उत्पादन केलेल्या गावाच्या पातळीवरती उत्पादित अशा गोष्टी होत्या. आणि त्यामुळे सोसायटीज वर इन मोर ऑर लेस हार्मनी विथ नेचर. म्हणजे असं नव्हतं की देर वॉज नो इकॉलॉजिकल डिस्ट्रक्शन इन द हिस्ट्री, पण इट वॉज फार लेस. ओनली वेन देर वर बिग एम्पायर्स, like for example Sumerian Empire or Roman Empire, and these were parasitical empires. All empires are basically parasitical. Empires ही परोपजीवी असतात, ती दुसऱ्यावरती, म्हणजे शेती एका ठिकाणी होते आणि शेतीचा मालाचा विनियोग आणि उपभोग दुसऱ्या ठिकाणी होतो. तर एक मोठी पॉप्युलेशन असते की जी दुसऱ्याच्या श्रमावरती जगत असते कुठल्याही साम्राज्यामध्ये. त्यामुळे रोमन साम्राज्य असेल किंवा त्याच्या आधीचं सुमेरियन साम्राज्य असेल किंवा बॅबिलोनियन साम्राज्य असेल, तर इथे डिके झाला आणि नुसताच डिके झाला नाही, त्याच्या आजूबाजूची लँड जी आहे किंवा त्या साम्राज्यातली बरीचशी जमीन जी होती ही पूर्णपणे नापीक झालेली तुम्हाला दिसते आणि तिथे वाळवंट वाढलेलं दिसतं साम्राज्यांच्या जवळची. ओके. तर हे पूर्वी देखील असं होतं, परंतु जोपर्यंत व्हिलेज इकॉनॉमीज होत्या सगळीकडे, भारतात असतील किंवा युरोपमध्ये असतील किंवा आफ्रिकेमध्ये असतील, तर तोपर्यंत माणूस हा निसर्गाशी तादात्म्य पावलेला होता आणि एका सुसंगतीनं, एका हार्मोनियस अशा पद्धतीचं नातं निसर्गाशी होतं. परंतु 16व्या शतकामध्ये, 15व्या शतकामध्ये जगाचा शोध युरोपियन लोकांना लागला आणि सर्कम नॅव्हिगेशन ऑफ द वर्ल्ड, म्हणजे जगाला जहाजामधून फेरी मारणं शक्य झालं. आणि यू नो द स्टोरी ऑफ कोलंबस अँड मार्को पोलो अँड ऑल दीज adventurers. Okay, so they discovered this new land. Okay, and they circumnavigated the earth. Prince Henry was there, आणि मग युरोपियन पीपल स्टार्टेड कॉलनायझिंग द ग्लोब. आणि त्याच वेळी युरोपमध्ये देखील एक वेगळ्या प्रकारची उत्पादनाची पद्धत आली आणि त्याच्यामध्ये ह्या पर्यावरणाचा जो ऱ्हास झालाय नंतर, त्याची कथा तिथून सुरू होती. ह्या सगळ्या कॉलनीज ज्या होत्या, देवर अमेरिकन कॉलनीज, देवर इंडियन कॉलनीज, आफ्रिकन कॉलनीज, याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये रिसोर्सेस हे युरोपला मिळाले आणि युरोप एक खूप सरप्लस वरती जगणारा देश बनला. म्हणजे आतापर्यंत जितका उपभोग कधी कोणी घेतला नव्हता तेवढं युरोपियन माणसं उपभोग घेऊ लागली. पण त्याच्यासाठी त्यांनी
अतोनात विनाश केला. भारताचा केला, आफ्रिकेचा केला, दक्षिण अमेरिकेचा केला, चीनचा केला. आणि ह्या ट्रिमेंडस डिस्ट्रक्शन वरती युरोपियन वेल्थ उभी आहे तेव्हापासून आतापर्यंत. म्हणजे अजून देखील हा विनाश चालू आहे. एका दृष्टीनं एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम इज द प्रॉब्लेम क्रिएटेड बाय अँग्लो-सॅक्सन सिव्हिलायझेशन अँड युरोपियन सिव्हिलायझेशन. म्हणजे इंग्लिश सिव्हिलायझेशन विच इज इंग्लिश अँड अमेरिकन सिव्हिलायझेशन आणि युरोपियन सिव्हिलायझेशन. सो वी हॅव टू रिअलाइज प्रॉब्लेम त्यांनी जरी तयार केला असता तो आपल्याला सोडवावा लागणार आहे आपल्यासाठी. ओके, बट दे हॅव कंटिन्यूड आणि इव्हन टुडे म्हणजे अजून देखील त्यांनी ह्या प्रकारचं विनाशकारी सगळं जे वागणं आहे, प्रचंड कन्झम्पशन करणं आहे, प्रचंड गरजा हव्यास वाढवणं आहे, उत्पादनाच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामधलं जे वेस्टेज आहे ते अजून त्यांनी थांबवलेलं नाहीये. तर आपल्याला राष्ट्रीय पातळीवरती ह्याला कुठेतरी आळा घालावा लागणार आहे. आणि ही सगळी गोष्ट ही जे इंटर रिलेशन्स आहेत ते मी थोडंसं तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण हे अख्खं ग्लोबल पिक्चर आल्याशिवाय तुमच्या डोक्यामध्ये पर्यावरण म्हणजे काय की नदीचं प्रदूषण किंवा प्लास्टिक वापरणं एवढ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी राहतात. किंवा काय थोडी झाडं लावणं, वृक्षारोपण करणं आणि बायोडायव्हर्सिटीचा विनाश होतोय थोडासा, मग त्यासाठी ती कशी आपल्याला हे करते. अशा पद्धतीनं you look at environment as problem solving. It is not problem solving. I mean, environment is to do with your entire way of looking at the world, entire modern way of looking at the world, entire modern lifestyle and modern economy. आणि जोपर्यंत तिथं सुधारणा होत नाही तोपर्यंत पर्यावरणाचा प्रश्न हा सुटणार नाही. So European people extracted vast quantities of economic surplus without effort by just use of force. So they killed off the Amerindians. अमेरिकेमधले जे इंडियन ट्राइब्स होत्या, रेड इंडियन्स ट्राइब, तर त्यांना मारलं. भारतामध्ये मिलियन्स ऑफ पीपल वर किल्ड ड्यू टू फॅमिन्स अँड ड्राउट्स अँड बिकॉज दे कुड नॉट पे टॅक्सेस. आफ्रिकेमध्ये पीपल वर सोल्ड एज स्लेव्स and they worked in American colonies. Okay, so this is how it kind of went on. Okay, मग काय काय त्यांना मिळालं युरोपियन लोकांना? तर they got metals, then gold and silver, precious metals. आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये इकॉनॉमिक रेव्होल्युशन झाली. they started using money, and earlier there was barter system. But because of this, gold and silver, they started using money. Then different agricultural products, which were not native to those places. ज्या भागामध्ये जे उगवत नव्हतं तिथं त्या गोष्टी उगवायला लावल्या. उदाहरणार्थ भारतामध्ये ज्यूट, भारतामध्ये इंडिगो म्हणजे नीळ, कॉटन, तर जेवढ्या आपल्या गरजा होत्या त्याच्यापेक्षा खूप जास्त कॅश क्रॉप्स, sugar cane. Same thing happened in America, or both the American, Latin America as well as the North America. Cotton, sugar, spices, fruits, bananas. म्हणजे bananas were favorite kind of fruit, आणि bananas all over the world get exported to Europe. की जिथं bananas आणि fruits येत नाही. तर इतकी आता ती गोष्ट अशी झालेली आहे की काही इकॉनॉमीज ह्या केवळ बनानाचं उत्पादन करतात, केळी उत्पादन करतात. म्हणून त्यांना दे आर कॉल्ड बनाना रिपब्लिक्स बिकॉज दे आर कंट्रोल्ड बाय द वर्ल्ड बँक अँड इंटरनॅशनल बँक्स अँड दे आर फोर्स टू मग बाकी ते स्वतःचं फूड त्यांना इम्पोर्ट करावं लागतं आणि त्यांना एक्सपोर्टसाठी फळं करावी लागतात. भारतामध्ये देखील तुम्ही महाराष्ट्रामध्ये पण पाहिलं असेल तर सध्या नवीन हॉर्टिकल्चर आणि ग्रीन हाऊसेस आणि फळ शेतीला फार महत्व देण्यात आले. म्हणजे ऑल दिस एक्सपोर्ट ओरिएंटेड ऍग्रिकल्चर. त्याच्यामुळे आपल्या लोकांना जे प्रोटीनचा सोर्स असतो त्या पल्सेस आणि लेग्युम्स म्हणजे डाळी आणि कडधान्य यांचं उत्पादन करण्याच्या ऐवजी आपण फ्रुट्स आणि शुगर केन आणि कॉटन ह्याचं उत्पादन करतो एक्सपोर्टसाठी. ओके, आणि मग आपल्या लोकांना उपाशी राहावं लागतं किंवा आपल्या लोकांमध्ये प्रोटीन डेफिशियन्सी होते. तर अशा पद्धतीनं
कॉलनायझेशन पासून ही स्टोरी सुरू झालेली आहे आणि ती अजून चालू आहे. कॉफी, टी, आता ते इम्पोज एंटायरली न्यू प्रॉडक्ट टी, आणि द एंटायर नॉर्थ ईस्ट ऑफ इंडिया they misused and they're still misusing for the production of tea, which was not part of our diet, which was not part of our drinking habits, but they've imposed that habit on us and they consume tea with great gusto daily, which they do not produce. आणि ह्या ज्या टी स्टेट्स असतात त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मजुरांचं शोषण होत असतं. Then completely new foods like beans and pulses, maize, potatoes, तर अशा म्हणजे मका, बटाटे हे सुद्धा they had to kind of grow. आणि मग ह्याच्यामुळे सोशल अँड इकॉलॉजिकल ट्रान्सफॉर्मेशन ऑफ युरोप एज वेल एज ऑफ द वर्ल्ड टूक प्लेस, अँड युरोप स्टार्टेड लिव्हिंग बियॉन्ड इट्स मीन्स. म्हणजे युरोपला जे परवडत होतं त्याच्या खूप पलीकडे युरोप जगायला लागला आणि खूप ऐश आराम करायला लागला. ओके, द होल ॲग्रिकल्चर गॉट ट्रान्सफॉर्म्ड. आणि मग इंडस्ट्रियल रेव्होल्युशन टूक प्लेस बेस्ड ऑन दिस रिसोर्सेस विच वर लूटेड फ्रॉम द वर्ल्ड. इंडस्ट्रियल रेव्होल्युशनसाठी जे इनिशियल कॅपिटल लागतं तुम्हाला कारखानदारी तयार करण्यासाठी, ते कॅपिटल युरोपियन लोकांना ह्या त्यांच्या ज्या कॉन्क्वेस्ट होत्या लँड्सच्या, ती त्यांनी साम्राज्य जी उभी केली तिथून त्यांना ते भांडवल मिळालं. म्हणजे एरिक हॉब्सबॉम नावाचा एक मोठा हिस्टॉरियन आहे, ब्रिटिश हिस्टॉरियन. ही सेज दॅट एंटायर ब्रिटिश इंडस्ट्रियल रेव्होल्युशन वॉज फायनान्स्ड बाय इंडियन रेव्हेन्यू. म्हणजे वी फायनान्स्ड देअर इंडस्ट्रियल रेव्होल्युशन. Now, what was industrial revolution? It was completely different way of producing things. म्हणजे तुम्हाला मी ह्या गोष्टीबद्दल तुम्ही जरा विचार करावा असं मला वाटतंय की सगळ्या गोष्टीचं जे उत्पादन आहे हे पूर्वी हाताने व्हायचं आणि विथ ह्युमन एनर्जी अँड विथ ह्युमन स्किल असं व्हायचं. पण आता उत्पादनाचं स्केल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आहे आणि इज दॅट रिअली नेसेसरी? बिकॉज that creates great harm. त्यामुळे म्हणजे 24/7 365 days प्रोडक्शन कंटिन्यूस. पूर्वी कसं व्हायचं की माणूस एक 7-8 तास काम करायचा आणि दमायचा आणि त्यानंतर उत्पादन थांबायचं. सीझनल प्रोडक्शन होतं, इव्हन ऑफ गुड्स, इव्हन ऑफ कन्झ्युमेबल थिंग्स. ओके, so now production has become extremely intensive and extensive and it has grown in scale. And with so much production, do we really require so much production? म्हणजे इतकं जर प्रोडक्शन असेल ते कोणासाठी आहे? तर एवढं सगळं जर प्रोडक्शन झालं असलं तर मग ते सगळ्यांना का मिळत नाही? ओके, why doesn't everybody enjoy the benefit of so much of production? त्यामुळे इथं सोशल इक्विटीचे पण मुद्दे येतात. आणि एवढं प्रोडक्शन जर तुम्हाला निसर्गाला वेस्ट करून, निसर्गामध्ये वेस्ट करून, म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्ही लेदर गुड्सचं उदाहरण घ्या. तर लेदर गुड्स मध्ये तुम्हाला यू हॅव टू टॅन द लेदर, अँड दिस टॅनरीज आर वन ऑफ द नोटोरियस पोल्युटर्स ऑफ रिव्हर्स. बिकॉज इन टॅनिंग प्रोसेस ऑफ टॅनिंग द लेदर यू हॅव टू यूज केमिकल्स, and these chemicals have to be disposed of somewhere, and the best way that they have found out to dispose the chemical is की नदीमध्ये सोडून द्यायचं. ओके, तर ह्या अशा पद्धतीनं एक मोठ्या प्रमाणामध्ये, आणि हे प्रत्येक प्रोडक्शनच्या बाबत होतं, वेदर इट इज प्रोडक्शन ऑफ शुगर और कॉटन और वॉट एव्हर देर इज, और वॉट एव्हर गुड्स इन इंडस्ट्री, की ऑल द efflux of industry is very polluting and it is full of waste. Okay, energy also gets wasted. नंतर इंडस्ट्रियल रेव्होल्युशन मध्ये झालं की इकॉनॉमी अँड नेचर गॉट डिव्हायडेड. नेचर बिकेम अ थिंग टू बी एक्सप्लॉयटेड. नेचर आणि ह्युमन बिंग्स, म्हणजे जे कामगार वर्ग जो होता तर त्यांचं लेबर जितकं वापरता येईल तेवढं वापरायचं आणि त्याच्यापासून जास्तीत जास्त म्हणजे डिह्युमनाइज द वर्कर्स.
and extract as much labor from them so that, you know, a huge part of society as well as nature was alienated, and very few people started controlling the production. खूप कमी लोक हा सगळं उत्पादनावरती त्यांचा ताबा आला आणि निसर्गाकडे ते एक वापरायची आणि वापरून फेकून द्यायची गोष्ट असं बघायला लागली. इंडस्ट्रियल रेव्होल्यूशन looked at, you know, human beings as labor. They looked at nature as something, as a raw material, and technology was the machinery, and capital was which was accumulated through, you know, primitive accumulation of colonies. That capital was, so these capital, machinery and labor were three components of industrial revolution. And it also divided people, both of their own country as well as other countries, between colonizers and colonized. There were changes in 4 key areas because of industrial revolution. One was population. Okay. त्या पॉप्युलेशन मध्ये काय काय बदल झाले की ज्या नेटिव्ह पॉप्युलेशन्स होत्या त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये मारल्या गेल्या. म्हणजे भारतापासून म्हणजे ब्रिटिश लोक भारतामध्ये आल्यापासून 1920 पर्यंत इंडियन पॉप्युलेशन वॉज डिक्लाइनिंग. रेड इंडियन पॉप्युलेशन तर completely was destroyed. Now there are only very few red Indians living in South America and North America. African population was also decimated. So reduction of the native population of the colonized, and European population rose considerably because of industrial revolution. Okay, so till 20th century European population kept on increasing many-fold. लोकसंख्या प्रचंड वाढायला लागली आणि मग हे लोक वेगवेगळ्या ठिकाणी मायग्रेट झाले. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलिया, कॅनडा, साऊथ अमेरिका, नॉर्थ अमेरिका, USA या ठिकाणी युरोपियन लोक मायग्रेट झाले. साऊथ आफ्रिका, झिम्बाब्वे, अँड यू सी, यू नो, these people everywhere. ओके. आणि मग जेव्हा त्यांच्याकडे परत एकदा सुबत्ता आली त्यावेळी the population growth was at the replacement level. म्हणजे जेवढे मरतात, नॅचरल डेथ होते, तेवढीच नवीन ऍडिशन होते. ओके. नाउ दिस काइंड ऑफ डेमोग्राफिक ट्रान्झिशन दॅट टूक प्लेस कॅन बी, यू नो, पुट इन अ व्हेरी सायंटिफिक वे. आणि ते आपण समजून घेऊया की बिफोर द इंडस्ट्रियल रेव्होल्यूशन देर वॉज डेमोग्राफिक इक्विलिब्रियम. में एक समतोल होता. काय समतोल होता की हाय डेथ रेट बिकॉज ऑफ व्हेरियस इलनेसेस आणि पॉवर्टी, आणि हाय बर्थ रेट ज्याला आपण ॲग्रिकल्चरल बर्थ रेट म्हणतो. त्या ॲग्रिकल्चर सोसायटीमध्ये बर्थ रेट हाय असतो. म्हणजे एका जोडप्याला 4, 5, 8 मुलं होऊ शकतात, पण त्याच प्रमाणामध्ये मृत्यूदरही खूप जास्त असतो. नाउ देर इज अनदर काइंड ऑफ इक्विलिब्रियम where there is low death rate because of modern medicine and good food and secured life, and there is low birth rate because there is less anxiety that, you know, people will die. त्यामुळे industrial birth rate and industrial death rate. आता the entire human society transferred itself from agricultural equilibrium to industrial equilibrium, or it is on the way of that transformation. म्हणजे नॉर्मली जेव्हा तुम्ही पर्यावरणाबद्दल बोलता त्यावेळी तुम्ही भारतीय लोकांना किंवा आफ्रिकन लोकांना किंवा चिनी लोकांच्या लोकसंख्येकडे बोट दाखवता आणि म्हणता की यांच्या पॉप्युलेशन ग्रोथमुळे सगळे एन्व्हायरमेंटचे प्रॉब्लेम्स येत आहेत. परंतु हे चुकीचं कसं आहे हे आपल्याला बघायचं. म्हणजे जर आपल्याकडे नैसर्गिक औद्योगिक क्रांती झाली असती तर आपल्याला देखील एक इंडस्ट्रियल इक्विलिब्रियम, डेमोग्राफिक इक्विलिब्रियम मिळाला असतं. म्हणजे आपल्याकडे देखील लो बर्थ रेट आणि लो डेथ रेट अशा पद्धतीचं पिक्चर झालं असतं. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की आपला बर्थ रेट जो आहे तो ॲग्रिकल्चरल बर्थ रेट आहे आणि आपला जो डेथ रेट आहे तो इंडस्ट्रियल डेथ रेट आहे.
म्हणजे आपला बर्थ रेट हा खूप जास्त आहे, जन्मदर हा खूप जास्त आहे आणि मृत्यूदर कमी आहे, आणि हळूहळू आपला जन्मदर जेव्हा इंडस्ट्रीयल, पण त्यासाठी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आणि जर आपली औद्योगिक विकास हा जर कोणीतरी बाहेरून मुद्दामून होऊ देत नसलं तर आपल्याकडे औद्योगिक विकास कसा होणार? म्हणजे जर समजा परकीय भांडवलाला त्यांच्या वस्तू भारतामध्ये विकायच्या असल्या आणि त्यासाठी भारताचा औद्योगिक विकास होऊ नये अशा पद्धतीनं ते आपल्यावरती काही अटी लादत असले, कंडिशन्स लादत असले, आणि त्यामुळे जर भारताचा औद्योगिक विकास होत नसला तर भारताचा जो बर्थ रेट आहे तो इंडस्ट्रियल बर्थ रेट होणार नाही, आणि त्यामुळे भारताची लोकसंख्या वाढत जाईल आणि मग परत आपल्या वरती खापर फोडायला, आपल्याला दोष द्यायला हे लोक तयारच. तर हा सगळा जो घोळ आहे हा नीट समजावून घेऊया. ओके, नाव when industrialization begins, then there is decline in death rate but not in birth rate. So there is population explosion, and we belong to that kind of stage. In the second stage, there is decline in both death rate and birth rates after economic development. Now, colonized countries do not follow the same path. कारण आपलं इंडस्ट्रियलायझेशन हे त्याच्यामध्ये व्यत्यय आणला जातो. आपलं इंडस्ट्रियलायझेशन, औद्योगिकरण नीट पूर्णपणे फुल एनर्जीनं, फुल पोटेन्शियली फुलफिल होत नाही. दिस इज ऑल्सो कॉल्ड इन इकॉनॉमिक टर्मिनॉलॉजी, म्हणजे मी आता तुम्हाला हे दाखवून देतो आहे की पर्यावरणाचा सगळा प्रॉब्लेम समजून घ्यायला तुम्हाला इकॉनॉमिक्स किंवा ह्युमन सायन्सेस जे आहेत, सोशॉलॉजी, इकॉनॉमिक्स, फिलॉसॉफी, इथिक्स, हे समजून घेणं कसं आवश्यक आहे. दिस इज कॉल्ड डेव्हलपमेंट ऑफ अनडेव्हलपमेंट, म्हणजे आर अनडेव्हलपमेंट इज डेव्हलप. ओके, बिकॉज there is lack of level playing field. Okay, our playing field is not level, we are not competing at the same level. The international economy is controlled by the developed countries, आणि त्यामुळे ट्रेड रेग्युलेशन्स जे आहेत, व्यापारावरचे निर्बंध आहेत, for the continuing supply of the raw material, they just want the continuing supply of the raw material from us, and they want market, कारण त्यांच्याकडे नॅचरल रिसोर्सेस नाहीयेत जे ग्लोबल साऊथ मध्ये आहेत. त्यामुळे त्यांना जर आपण आपल्याच रॉ मटेरियल वरती आपणच फिनिश्ड प्रॉडक्ट तयार केले तर त्यांचा धंदा बसेल. म्हणून त्यांना काय हवंय की दे वॉन्ट you to supply them with raw material and buy finished product from them, and they want our human resources also. त्यामुळे आपल्याकडचे ट्रेंड इंजिनियर्स, trained doctors, trained software developers, they want. Okay, so that is what they want from us. They always want you to keep as junior partners in international business. Okay, त्यामुळे they want a continuous outflow of surplus from the undeveloped part of the world to the core developed countries like Japan, Germany, now China also, European countries, and USA, Canada, Australia, etc. म्हणजे डेव्हलप्ड आणि अनडेव्हलप्ड वर्ल्ड मध्ये इतका मोठा आर्थिक फरक आहे की तो जवळजवळ 10 पट आहे. म्हणजे इफ आर per capita income is say 1,000 rupees, then theirs is 10,000 rupees. Okay, त्यामुळे what happens is the lag between decline of death rate and decline of birth rate is lengthened for the developing countries. डेव्हलपिंग कंट्रीज मध्ये पण आपल्याकडे देखील बर्थ रेट आता हळूहळू कमी होतोय, परंतु त्याला जास्त कालावधी लागतोय त्यांच्यापेक्षा, आणि त्यामुळे आपल्यावरती पॉप्युलेशनचं प्रेशर खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये येतंय. त्यामुळे दॅट इज अनदर प्रॉब्लेम दॅट वी हॅव टू, आणि all because our industrial development is happening according to their designs, not according to our own designs. आता if there is surplus population, तर त्याचाही फायदा त्यांना होत असतो, कारण सरप्लस पॉप्युलेशन असलं तर लेबरर्स मध्ये
जॉब साठी कॉम्पिटिशन होते आणि लेबरर्स आर रेडी टू वर्क फॉर लो वेजेस. कमी पगारावरती काम करायला कामगार तयार होते. पण चीप लेबर कुठं मिळतं युरोपियन देशांना? तर आफ्रिकेमध्ये मिळतं, आशियामध्ये मिळतं. आणि मग यू हॅव स्वेट शॉप्स. दीज आर कॉल्ड स्वेट शॉप्स, लाईक आदिदास शूज, नायके शूज, लिव्हाईस अँड रँगलर जीन्स, मेनी components of electronic components and so on and so forth, clothes and other consumables are produced in the third world. मात्र त्याच्यावरती ब्रँड जो असतो तो युरोपियन किंवा अमेरिकन असतो. कारण इथे स्वस्तामध्ये काम, इव्हन आता कम्प्युटर सॉफ्टवेअर सुद्धा, कम्प्युटर इंजिनियर्स हॅव बिकम सॉर्ट ऑफ पुलीज, की त्यांना त्यांचे जे युरोपियन किंवा अमेरिकन काउंटरपार्ट्स आहेत त्यांच्या 1 पगार घेऊन ते तितकंच काम करत असतात. त्यामुळे सरप्लस पॉप्युलेशन ऑलवेज इज युजफुल फॉर द युरोपियन अँड अमेरिकन कॅपिटलिस्ट्स अँड द मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन्स, कारण त्याच्यामधून चीप लेबरचा सप्लाय त्यांना होत राहतो. Okay, so this burden of population on environment has got economic reasons, and please try to understand this. Okay, global informal production, आता आपण म्हणतो की फॅक्टरीच्या ऐवजी jobs are given, piece work is given, job work is given, and this happens in the third world countries. These are the foot soldiers of the industrial world. Okay, so what we need basically and very badly is economic development, so that we can have replacement level fertility, so that our population will be controlled. Then the second area which was affected by this industrial network is energy. Okay, मी मगाशी तुम्हाला लुई मॉम्फोर्डचा उल्लेख केला होता. तर त्यांनी 1935 मध्ये टेक्निक्स अँड सिव्हिलायझेशन नावाचं एक पुस्तक लिहिलं. तर त्याच्यामध्ये तो असं म्हणतोय की एक मोठी उत्पादनाच्या पद्धतीमध्ये शिफ्ट झालेली आहे, बदल झालेला आहे. की इको टेक्निक फेज जी होती, म्हणजे यू यूज टेक्निक्स विच वर नॅचरल, विच वर इव्हॉल्व्ड इन मॅन्स डायरेक्ट one-to-one contact with nature. These he calls eco techniques. Okay, and these eco techniques were based on water and wood. So use of water as a kind of so you had kind of water mills, and you use the force of water for agriculture, etc., and you use water directly as a resource, and wood. To पॅलिओटेक्निक फेज बेस्ड ऑन कोल अँड आयर्न. ओके, म्हणजे लाकूड आणि पाण्याच्या ऐवजी कोल आणि आयर्नचा वापर मॉडर्न इंडस्ट्रीमध्ये करण्यात आला, कोळसा आणि लोखंड. नाउ सो दिस वॉज यूज ऑफ नॉन रिन्युएबल फॉसिल एनर्जी. आपण जी ऊर्जा वापरत होतो पूर्वी ती रिन्युएबल होती आणि सस्टेनेबल अशा पद्धतीची ऊर्जा, इट वॉज रिप्लेसेबल. आणि देर वर ग्रेट कम्युनिटी कंट्रोल्स. ओके, देर वर कम्युनिटी कंट्रोल ओव्हर द यूज ऑफ फॉरेस्ट रिझर्व्स, फॉरेस्ट रिसोर्सेस, एनर्जी यूज, आणि धार्मिक सुद्धा काही कंट्रोल होते. तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जुनाट वाटायला लागल्या, पुरातन वाटायला लागल्या, आपण त्या सोडून दिल्या, आणि वी स्टार्टेड युझिंग नॉन रिन्युएबल फॉसिल एनर्जी, अँड विच इज गोइंग टू बी समथिंग विच इज गोइंग टू गेट ओव्हर. कधीतरी हे सगळं संपणार आहे, आणि हे संपल्यानंतर मग परत मग त्यावेळी काय होईल. सुरुवातीला कोल वॉज युज्ड इन 19th century, मग पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस, and it was supplemented by hydroelectric projects and nuclear reactors. मी मगाशी जे बोललो, म्हणजे energy is a very important factor when we are talking about environment.
म्हणजे किती प्रमाणामध्ये हा बदल झाला मी सांगतो की 1800 ते 1900 मध्ये कोळशाच्या उत्पादनामध्ये 40 पट वाढ झाली. 1890 मध्ये 10 मिलियन टन्स पेट्रोलियम एक्स्ट्रॅक्ट केलं गेलं, तर 1970 मध्ये 2.5 बिलियन टन्स पेट्रोलियम वॉज एक्स्ट्रॅक्ट. म्हणजे इन 20th सेंचुरी वर्ल्ड कन्झम्पशन ऑफ एनर्जी, एकूण आपण जी एनर्जी वापरतो, ऊर्जा वापरतो, ती सगळी निसर्गामधून येते. की 17व्या शतकामध्ये आपण जितकी ऊर्जा अख्खी मनुष्यजात वापरत होती त्याच्या 60 पट जास्त ऊर्जा आपण आज वापरतो. 60 times more energy is used, and most of it is used in the production as well as in unnecessary consumption of many things. आणि ऑल्सो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा जर तयार करायची असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन तयार होतं. म्हणजे व्हेन फॉर एक्झाम्पल यू आता इफ यू हॅव गॉन टू चंद्रपूर, as I've gone, I have to go to Chandrapur quite often. My in-laws stay there. That you would see that the entire area, the entire forest area has become polluted, and the temperature has risen so much in that area, and they do not get electricity. We use the electricity that is produced in Chandrapur or near Koyna Dam. For people in Pune and Mumbai, the people in Koyna Dam, around Koyna Dam, or people around Chandrapur are suffering. आता ही जी इनइक्वालिटी आहे कन्झम्पशन ऑफ एनर्जी, तर ती किती आहे? तर आपण जेवढी एनर्जी वापरतो भारतामध्ये त्याच्या 80 पट जास्त एनर्जी USA, Great Britain, France, Germany, Japan, they use. Developed world uses 80 times more energy than we use. ओके, म्हणजे एनर्जी तयार होते थर्ड वर्ल्ड मध्ये बऱ्यापैकी. पेट्रोलियम प्रोडक्ट्स, नॅचरल गॅसेस, आणि इट इज युज्ड इन द फर्स्ट वर्ल्ड. ओके, सो this is the kind of global inequality. आपण जेव्हा we are talking about ethics in terms of environment, we have to take into account all these kinds of inequalities. Now there were various stages of industrial revolution. I'm talking about European kind of industrial revolution, कारण आपल्याकडची जी इंडस्ट्रियल रेव्होल्युशन आपल्याकडे नीट झालेलीच नाहीये. आपल्याकडे we were always kind of playing second fiddle to the European industrial revolution. त्यामुळे आपल्याकडे नीट इंडस्ट्रियलायझेशन झालं नाही, आणि जे झालंय ते प्रचंड हार्मफुल अशा पद्धतीचं आहे. मी त्याच्याकडे येणार आहे. पण त्यांच्याकडे सुरुवातीला कॉटन मिल्स आल्या, मग स्टीम इंजिन आणि रेल रोड आले. आपल्याकडे पण स्टीम इंजिन आणि रेल रोड आले, आणि रेल रोडमुळे आपल्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात डिफॉरेस्टेशन झालं. आणि त्यांच्या रेल रोडसाठी म्हणजे त्यांच्या गरजांसाठी रेल रोड आपल्याकडे आले, आणि त्याच्यामुळे आपल्याकडच्या जंगलांचा विनाश झाला. हे लक्षात घ्यायला पाहिजे. नंतर दे हॅड स्टील, केमिकल अँड इलेक्ट्रिसिटी इंडस्ट्रीज in the late 19th century. Early 20th century there were automobile industries. Mid 20th century there were petrochemical industries and aircrafts. Late 20th century there were computers, and in 21st century there were biotechnology based industries. So these are the phases in the industrial revolution. Okay, आता ह्या सगळ्या इंडस्ट्रीज आहेत, तर ह्याचा एक ह्युमन ऍस्पेक्ट पण आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आधी ब्रिटिश वर्कर्सना, म्हणजे ब्रिटिश पुअर पीपल होते, दे वर अर्लियर फार्मर्स, पण तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये एन्क्लोजर मुवमेंट झाली. एन्क्लोजर मुवमेंट म्हणजे जे लँडलॉर्ड्स होते
त्यांनी पिझंट्सना हाकलून लावलं चक्क त्यांच्या लँड्सवरून. दे जस्ट drove those peasants away and they enclosed that land. They were, instead of small parcels of land, they were now big pieces of land ki jithe food production became more convenient. Okay, तर ह्या प्रकारे एन्क्लोजर मुवमेंट मुळे जे डिस्प्लेस्ड फार्मर्स होते, they came to cities like Manchester, London, आणि मग तिथे they started working in mills, factories, and they started living in very unhygienic shanty towns. एका खोलीमध्ये 20-20 माणसं राहत होती की जिथं ड्रेनेज नव्हतं. there was sickness, there was, the walls were wet, it was swamp like kind of condition. आणि नंतर आपल्याकडे देखील त्यांनी जेव्हा उत्पादन आणलं त्यावेळी मुंबई, कलकत्ता, कोइंबतूर, बँगलोर, चेन्नई अशा सगळ्या शहरांमध्ये मोर ऑर लेस द सेम वे वर्कर्स वर ट्रीटेड. म्हणजे इंडस्ट्रियल रेव्होल्युशनचे पर्यावरणावरती पण परिणाम होतात आणि कामगारांवरती पण प्रचंड परिणाम होतात. आता ही जे सुरुवातीची मॅनेजमेंट होती दॅट वॉज व्हेरी काइंड ऑफ अनसायंटिफिक अँड क्रुअल, अँड नॅचरल वर्किंग डे वॉज 18 hours. इवन चिल्ड्रन अँड विमेन were made to work. They had to work कारण wages were very low आणि त्यांचं वर्क वॉज मच चीपर. लहान मुलांना आणि बायकांना कमी पगार दिला जायचा. तर ह्या प्रकारचं एक प्रोडक्शन सुरुवातीला होतं. मग नंतर त्याच्यामध्ये what is called Taylorism. There was a chap called Charles Taylor and he analyzed the entire production process and he said that a worker should not get even a minute's break. And he measured all the movements, arm movements, shoulder movements, the distance from machine, the time needed to go to relieve himself in the loo, and time needed to come back, and so on and so forth. The distance and all these things. त्यामुळे scientifically अशा पद्धतीनं he kept the worker extremely busy and made another machine out of the worker. So these principles of Taylorism are followed in all the modern factories. इथे ह्युमन नेचरचा सवाल येतो. आपण if we talk about environment, we cannot include human being. That's why I'm using word nature. मानवी निसर्गाचा भाग होतो की मानवी निसर्ग पूर्णपणे अमानुष करून टाकून त्या यंत्रवत त्या माणसाला काम करायला लावणं. आणि this Taylor's modern management techniques were used mostly in Henry Ford's famous Ford car ज्या आहेत. आणि मग तिकडनं हा याला that's why it is called also Fordism. So Taylorism or Fordism became new way of management. Okay, and from there on to the present production system has become flexible and interchangeable, where factory owner doesn't even install a factory unit. तर तो लोकांना कॉन्ट्रॅक्ट्स देतो वेगवेगळ्या ठिकाणी. आणि इट इज अ ग्लोबलाइज्ड काइंड ऑफ प्रोडक्शन सिस्टम. म्हणजे शूजचे सोल एका देशामध्ये तयार होतात तर अपर पार्ट दुसरीकडे तयार होतो. येते लक्षात. सो you've got a kind of distributed, globally distributed and flexible kind of production system where there is lots of unorganized worker which cannot be unionized, which cannot come together and which cannot fight for its rights, and it is so physically away from each other. ते एकमेकांपासून इतके दूर आहेत. अशा पद्धतीचे कामगार एकत्र काम करत असतात. ओके, आता हे जे उत्पादन आहे हे किती वाढलंय, ग्लोबल प्रोडक्शन हे किती वाढलंय आणि तेवढी माणसाला गरज आहे का, हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. की 1750 पासून एकूण मानवी उत्पादन हे 80 पट जास्त वाढलेलं. म्हणजे इव्हन इफ यू कन्सिडर 3% as a rate of growth of production, world production, then world production doubles every 23 years. आणि हे जे increase production आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन काय होतं. 80% of world production is used and consumed by only 20% of people.
Okay, so this is the kind of story of industrialization. Now the third part associated with the environment is urbanization. कारण इकॉलॉजीचे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते बेसिकली अर्बन सेंटर्सचे प्रॉब्लेम्स आहेत. कारण इथं अर्बनायझेशन मध्ये तुम्हाला यू सी द रियल नेचर ऑफ मॉडर्न इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. You don't see only the progress, but all the horrible effects like slums, pollution of water, pollution of air, the noise pollution, the crowd, very unhygienic kind of living conditions, working conditions, transportचे problems. तर हे सगळे तुम्हाला ट्रॅव्हलचे प्रॉब्लेम हे सगळे तुम्हाला शहरामध्ये नीट दिसतात. त्यामुळे शहरी माणसं ही इतक्या आंधळेपणानं हा विकास आहे असं म्हणत नाही. पण ते विकासाचं काय मूल्य द्यावं लागतं, काय मोल द्यावं लागतं हे शहरामधल्या माणसाला नीट कळत असतं. Now, what is an urban area? It's basically not nature. It's an built environment. It's an artificial environment. आपण एका कृत्रिम पर्यावरणामध्ये राहत असतो. आता हे कृत्रिम पर्यावरण जे आहे ते सिमेंट, कॉन्क्रीट आणि टारचं आहे आणि आयर्नचं आहे आणि ग्लासचं आहे. म्हणजे काच, लोखंड, डांबर, कॉन्क्रीट, तर अशा पद्धतीचं हे आपलं जंगल किंवा अशा पद्धतीचा आपल्या आजूबाजूचा भोवताल किंवा परिसर आहे. हा परिसर प्रचंड एनर्जी इंटेन्सिव्ह आहे. खूप एनर्जी ह्याच्यामध्ये हे तयार करायला आणि वापरायला लागते. आणि तुम्हाला इफ यू नो द लॉज ऑफ थर्मोडायनॅमिक्स, मोर एनर्जी इज युज्ड, मोर हीट इज प्रोड्युस्ड. त्यामुळे दीज बिकम हीट आयलंड्स. उष्णतेचे हे एक बेट तयार होतात. Then we emit sulfur and carbon dioxide. Because of lack of sewage treatment, there is pollution of water, and there are all different kinds of pollutions. Okay, but ह्या cities support करण्यासाठी नेबरिंग कंट्री साइड मध्ये सुद्धा प्रचंड भयानक परिणाम होत असतात. आणि ते म्हणजे कॅपिटल इंटेन्सिव्ह आणि एनर्जी इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर. म्हणजे पूर्वीचं जे ॲग्रिकल्चरच्या पद्धती होत्या तर त्याच्यामध्ये तुम्ही यूज टू यूज कॅटल टू प्लाव द लँड. ओके, अँड कॅटल वॉज कन्सिडर्ड टू बी होली ऑल्सो, अँड विच वॉज द राईट थिंग. की गाईला किंवा एकूण गोवंशाला देवत्व दिलं गेलं होतं. कारण आपलं निसर्गाशी एक सहानुभूतीचं, सह अनुभूतीचं, एक बैल सुद्धा शेतावर काम करतो, शेतकरी पण करतो. त्यामुळे ते जणू काही सहोदर असल्यासारखं त्यांच्यामध्ये एक आत्मीयतेचं नातं. आणि ह्याच गायीकडून जे शेण मिळायचं त्या शेणाचा खत म्हणून वापर व्हायचा. आणि गरजा देखील अतिशय मर्यादित ठेवल्या गेल्या होत्या आणि त्या गरजा भागण्यापुरतच शेतामधलं काम असायचं आणि त्या पद्धतीनं शेती केली जायची. त्यामुळे ती सस्टेनेबल होती. आता जी शेती आहे, नाव द ॲग्रिकल्चर इज नॉट फीडिंग द फार्मर, बट इट इज फीडिंग द पीपल इन सिटी लाईक यू अँड मी. त्यामुळे दॅट ॲग्रिकल्चर हॅज टू प्रोड्यूस मच मोर यील्ड. Because there is lots of surplus population which is not which is an unproductive population which will be fed by that farm. म्हणजे खूपसे पॅरासाइट त्या जमिनीवरती आता जमिनीची जी उपज आहे ती खाणार आहे. आणि ॲज अ रिझल्ट व्हॉट हॅपन्स इज द फार्मिंग बिकम्स कॅपिटल इंटेन्सिव्ह. इन्स्टेड ऑफ द पेअर ऑफ ऑक्सिन you use tractor, and cow and buffaloes are used only to extract milk and leather. Okay, this leather is also used in cities. This milk is also consumed in cities. Okay, and for that they are used as milk factories, milk machines, rather than as animals with human which had
व्हेरी ऑर्गॅनिक कनेक्शन विथ ह्युमन बिईंग्स. आपल्याकडचा जो धर्माचा जो गाभा आहे तो गाभा अहिंसा, सर्व प्राण्यांच्या किंवा भूतमात्रांच्या बद्दलचं प्रेम, तर ह्या महत्वाच्या रिलिजियस अशा गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या आपण सायंटिफिक टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंटमध्ये टाकून दिल्या. आणि वी आर युझिंग एव्हरीथिंग ॲज अ प्रॉडक्ट अँड ॲज अ युजेबल थिंग. ओके, सो वी हॅव टू अंडरस्टँड this particular change in our perspective also. Okay, so as a result, you know, the agriculture has become extremely intensive and the environment has changed as a result of all this. Okay, because of this uneven economic development of the past 4 centuries, now we are reaching critical thresholds of this change. Okay, so there are problems at two ends. One is resources. आपले resources आता कमी कमी व्हायला लागलेले आहेत because we are using land, water and forests and world species in an unsustainable way. की आपण त्यांचा इतका वापर करतोय की आता जमीन अपुरी पडायला लागली आहे, पाणी नाहीये. We have used up half of the water that is available. म्हणजे बाकीच्या स्पीशीज अर्ध पाणी वापरतात आणि ह्युमन बीइंग्स यूज हाफ द वॉटर, that is fresh water. Forests, we have deforested nearly half of the world's forests are now gone. World species, every 23 minutes one world species becomes extinct. Okay, or more, actually more, no sorry, 27,000 species are getting extinct each year. दरवर्षी 27,000 स्पीशीज एक्सटिंक्ट होत आहेत. म्हणजे when we lose a species, what we are losing is the genetic library. I mean, each species is kind of, you know, nature's product, and nature has created, you know, great genetic data in a species, which we can use, which we can, you know, which we can learn from. But when we are making 27,000 species per year, म्हणजे you can count की प्रत्येक मिनिटाला किती स्पीशीज जात आहेत. ओके, किती स्पीशीज ह्या एक्सटिंक्ट होत आहेत. त्यामुळे at the end of the resources there is a problem, and there is another problem at the second end, that is waste. Okay, we are creating huge waste also. Just excuse me for 1 minute. All right, sorry for disturbance. So we are turning planet into a sink. You know, all the water bodies, we are polluting them, air we are polluting. I mean, if you know the second and third law of thermodynamics, that matter and energy can only be transformed, not used up. So the energy and matter that we use for our making of our products ends as a waste. It gets transformed into unusable heat, and that's why there is global warming. त्यामुळे कुठेतरी हा स्केल जो आहे इंडस्ट्रियल प्रोडक्शनचा, हा आपण जोपर्यंत कमी करत नाही आणि सबसिस्टन्स लेव्हलला जगण्याचं आपण प्रयत्न करत नाही, म्हणजे थोडक्यात ऑल ऑफ अस विल हॅव टू कंट्रोल आवर डिझायर्स फॉर more and more goods and commodities and try to live as simply as possible. And this will have to be a mass movement. This is not just what an individual can do or individual should do. So this has to be a mass movement. Only then can we, you know, stop this kind of, you know, tremendous hazard that is facing us in terms of the environment. Okay. आता हे जे सगळं प्रोडक्शन होतंय, हे प्रोडक्शन कोणासाठी होतंय बरं? हे उत्पादन जे सगळं होतंय, तर 80% लोकांना ह्या उत्पादनाचा काहीच फायदा होत नाहीये. ओके, सो देर इज ओव्हर प्रोडक्शन अँड ओव्हर कन्झम्पशन
एका बाजूला प्रचंड प्रोडक्शन आणि प्रचंड कन्झम्पशन आहे आणि दुसऱ्या बाजूला स्टार्वेशन आहे. म्हणजे दिस इकॉलॉजिकली डिस्ट्रक्टिव्ह प्रोडक्शन सिस्टीम is also destroying equality, destroying the notion of justice and fairness. And it is also ethically problematic. It is also morally problematic. की नैतिक दृष्ट्या देखील याच्यामध्ये काहीतरी मोठं चुकतं आहे. ओके, म्हणजे ह्या सगळ्या बाबतीत आपण नीट विचार केला पाहिजे की एका बाजूला आपण इतकं प्रोडक्शन करतोय आणि त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईड वाढतोय, सिंथेटिक केमिकल्स वाढतंय, जमिनीमधलं नायट्रोजनचं आणि याचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय, हवेतलं, पाण्यातलं. न्यूक्लिअर वेस्ट वाढतेय कारण फर्टिलायझर्स मध्ये बेसिकली नायट्रोजन असतं. से 1 ton of consumable product creates 20 tons of raw material extraction. 20 टन तुम्ही रॉ मटेरियल जर एक्स्ट्रॅक्ट केलं त्यातनं 1 टनाचा आपल्याला उपयोगी आपण गोष्ट बनवतो. ओके, आणि 5 tons आर वेस्टेड ऍट प्रोडक्शन. एकूण 25 टनांमधून फक्त 1 टन उपयोगी गोष्ट बनते, उरलेले 24 टन जे असतात ते वेस्ट असतं. Okay, so this is the kind of and we are getting the greenhouse effect and आपलं rise in global temperature. Okay, in global mean temperature is 1.5 to 5 degrees centigrade हा दरवर्षीचा rise आहे. This is 50 times faster than natural warming. Okay, so I mean, try to understand this entire kind of problems which are created because of this production system which is called capitalist industrialization. Okay, त्यामुळे ह्या सिस्टीमला एक वेगळं नाव आहे क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन. दिस इज काइंड ऑफ creative. There is an infinite ability to produce new commodities, but there is at the same time systematic degradation, transformation and absorption of all the elements outside the system. Okay, इथं sustainable development ही शक्यच नाहीये. Sustainable development is impossible. Okay, आता ह्या सगळ्या करण्यासाठी काय काय करण्यात आलं तर they had to destroy entire American Indian culture. Okay, then they had to destroy the African culture कारण तिकडनं slave trade झाला 17th and 18th century मध्ये आणि millions of slaves were transferred from Africa to America. असं म्हणतात की 60 लाख slaves, 60 lakh, 6 million slaves only in 18th century were transferred from Africa to America via Europe. Okay, and Europe as a result got sugar, silver, gold, tobacco, cotton from American colonies. आणि मग अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्ट्रक्टिव्ह अशा पद्धतीचं ही सगळी हे आहे म्हणजे सिस्टीम आहे. म्हणजे इव्हन ऍट प्रेझेंट इफ I mean some figures are very interesting kind of I mean they say that 130 million chicken are consumed every day. We consume so many chicken, 5 million pigs. Okay, so among the mammal species, 60% mammals are the livestock. I mean, they are going to be eaten in some, or they're going to be used by human beings either for milk or meat or leather or as eggs. So 60, not as eggs, but as milk and meat. So
the 60% mammals are just the livestock, and only 4% mammals are in the wild. So this is the kind of, we have completely encroached upon the world, on the nature, through our avariciousness, through our greed, through our, desires for more and more, for plenty, and we are still not satisfied. Okay. आता मग ह्या सगळ्या इकॉलॉजिकल क्रायसिसची कारण काय आहेत? ती टेक्नो सायंटिफिक आहेत का? तर निश्चितच नाही. दीज आर सोशो इकॉनॉमिक इनइक्वालिटीज, कल्चरल डिफरन्सेस, divergent histories. Because we did not have industry, they could come and they could denude us. आपल्याकडे औद्योगिक क्रांती इतक्या लवकर सुरू न झाल्यामुळे युरोपियन लोकांनी येऊन आपला पूर्ण विनाश केला. आपल्याकडचे लाखो लोक मारले. बेंगॉलचे फॅमिन्स, महाराष्ट्रातले फॅमिन्स फेमस आहेत. अमर्त्य सेनचं PhD त्या विषयावरती होतं, त्यासाठी त्यांना नोबेल प्राइज मिळालेलं आहे. की खूप मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याकडे केला बिकॉज ऑफ कल्चरल डिफरन्सेस, and we were not aggressive kind of people and they were very aggressive. So environmental kind of understanding requires understanding of history, social justice, present geopolitical kind of scenario, the unequal development and unequal power equations between the developed north and undeveloped south. या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. Our values are different, our ethical frameworks are different, and these kind of creates a kind of environmental disaster. की आता अशी परिस्थिती झाली आहे की that there are geological periods, and present geological period is called Holocene. Okay, but now people are saying that human imprint on the world is so much that this geological era should be called Anthropocene. So instead of Holocene, it should be called Anthropocene. Okay, because we have transformed half of the entire land surface. Human beings have transformed. Carbon dioxide in atmosphere has increased by 30%. More than half of surface fresh water is used by human beings. 1/4 of bird species are extinct because of human beings. So this is a human dominated planet. Now should not we turn back from this voluntarily? Voluntarily आपण ह्याच्यामधून परत फिरायला पाहिजे आणि आपण एका आपले डिझायर्स आणि इच्छाच कमी केल्या पाहिजेत. आणि वी हॅव टू डिसेंट्रलाइज्ड अर्बनायझेशन थांबवण्यासाठी वी हॅव टू टर्न बॅक, गो बॅक टू विलेजेस. म्हणजे वी हॅव टू फॉलो अ काइंड ऑफ गांधीयन मॉडेल of development rather than the kind of model of development that we have followed so far. That is something which is necessary. There has to be social justice, there has to be equality, there has to be proper distribution of all the, and there has to be control over our needs. And unless we do that, we are going to face a tremendous catastrophe in near future. So this is the kind of there are many more things that I have to say, but I've been talking for too long, so I'll take some questions meanwhile, and then perhaps we'll continue if there are any questions. Student, please do ask questions. If you have, you can ask any relevant questions so sir can respond to it. मुलांना तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर चॅट बॉक्स मध्ये तुम्ही विचारा. सर त्या प्रश्नांना प्रतिसाद देतील. काही प्रश्न जर नसले तर भारतात मध्ये
ही सगळी परिस्थिती पर्यावरणाची जी आहे, तर त्याच्याबद्दल मला एक फार चांगलं पुस्तक मिळालं आणि तुम्ही पण ते जरूर वाचा. माधव गाडगिळ नावाचे एक अतिशय प्रसिद्ध इकॉलॉजिस्ट आहेत आणि ते इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये प्रोफेसर होते. त्यांनी 2-3 पुस्तकं लिहिलेली आहेत. तर त्या पुस्तकांचं मी थोडंसं वाचन केलं आणि त्यांनी जे मांडलेलं आहे ते फारच इंटरेस्टिंग आहे आणि भारताचा त्यांनी एक इकॉलॉजिकल हिस्ट्रीच लिहिलेला आहे, यु नो, इन द लास्ट 200 odd years, which is very relevant for us. तर ते भारतामधली जी जनता आहे, ओके, तर त्याचे ते 3 भाग करतात आणि हे 3 क्लासेस समजून घ्या, 3 वर्ग समजून घ्या आणि मग आपण कुठल्या वर्गात आहोत हे कळेल आणि प्रॉब्लेम कुठं आहे हे आपल्याला कळेल. तर ते पहिला वर्ग असं म्हणतात की जे काय म्हणूया आपण, पर्यावरणाशी सुसंगत जगणारी माणसं किंवा इकोसिस्टीम पीपल असं त्यांनी त्यांना नाव दिलं. ही सगळी गरीब माणसं असतात, ही खेडेगावांमध्ये राहतात, ही नैसर्गिक त्यांच्या पर्यावरणावरती त्यांच्या रोजीरोटीसाठी अवलंबून असतात आणि त्यांच्या स्वतःच्या आजूबाजूची लोकॅलिटी म्हणजे ते काश्मीरची सफरचंद खात नाहीत आणि सुकामेवा खात नाहीत बाहेरून आणलेला किंवा दुसऱ्या भागात तयार झालेली वीज ते वापरू शकत नाहीत फारशी. सो दे डिपेंड ऑन नॅचरल एन्व्हायरमेंट, नॅचरल एनर्जीज दॅट आर अवेलेबल, त्यांचं देअर ओन फिजिकल लेबर आणि 4/5 of rural population or more than half of Indian total population is ecosystem people. They are living at subsistence level. निव्वळ ते जगतायत आणि त्यांच्या दैनंदिन गरजा भागवतायत तरी देखील ते काही त्यांना ते फार चुकीचं वाटतंय असं नाही. आता हे जे इकोसिस्टीम पीपल जे आहे त्याचा जे बरोबर विरुद्ध असा एक ग्रुप आहे, तो छोटासा ग्रुप आहे, तो साधारण भारतीय लोकसंख्येचा 1/6 आहे. म्हणजे साधारण 20 कोटी माणसं अशी आहेत की जी शहरामध्ये राहतात. दीज आर बेनिफिशियरीज ऑफ ऑल द डेव्हलपमेंट. दीज आर कॉल्ड ऑमनिव्होर्स. ते सगळं खातात, म्हणजे ते स्वतःचं तर खातातच पण दुसऱ्यांचंही काढून खातात, दुसऱ्यांची एनर्जी वापरतात. दे यूज मीट डेली इन देअर डाएट, ओके, विदाउट टेंडिंग गोट. बिलकुल बकऱ्या बिकऱ्या न पाळता ते खूप मीठ खाऊ शकतात. दे यूज लॉट्स ऑफ डेअरी प्रॉडक्ट्स, दे यूज लॉट्स ऑफ क्लोथ्स. द हाऊसेस आर स्वेल हाऊसेस इन स्वँकी काइंड ऑफ डाउनटाउन्स, स्वँकी अपटाउन्स, अँड दे आर काइंड ऑफ लिव्हिंग लाईक किंग्स. राजासारखे राहणारे हे ऑमनिव्होर्स, दीज आर कॉल्ड ऑमनिव्होर्स. They live in artificial environment, so they may have swimming pool on 17th floor. 17व्या मजल्यावरती त्यांचा पोहण्याचा तलाव असू शकतो. ते सतत काश्मीरमध्ये असल्यासारखं एसी मध्ये जगू शकतात. हे कोण आहेत तर these are businessmen, entrepreneurs, cinema actors, government servants, college professors, lawyers, चार्टर्ड अकाउंटंट्स, डॉक्टर्स, इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स. ते अशा पद्धतीची ही सगळी मंडळी आहेत. दीज आर कॉल्ड ऑमनिव्होर्स. आणि हे ऑमनिव्होर्स पॅरासायटिकली जगतात आणि त्यांनी जे डिस्ट्रक्शन केलेलं आहे एन्व्हायरमेंटचं, उदाहरणार्थ आता त्यांची घरं बांधण्यासाठी त्यांनी संगमरवर वापरलेलं आहे. हे संगमरवर आणि हे जे सगळे स्टोन्स आहेत ते कुठून येतात तर कर्नाटक मधल्या मायनिंग मधून येतात. आता ह्या ज्या माइन्स झालेल्या आहेत त्याच्यामुळे बरीच माणसंही डिस्प्लेस झालेली आहेत, कारण तिकडचे इकोसिस्टम सगळ्या बिघडल्या. त्यामुळे मेनी ऑफ दीज पीपल बिकेम इकॉलॉजिकल रेफ्युजीज. किंवा कोयना डॅम बांधला आणि त्याच्यामुळे विस्थापित झाले, मग ते आले पुण्या मुंबईमध्ये. दीज आर कॉल्ड इकॉलॉजिकल रेफ्युजीज. किंवा मगाशी मी चंद्रपूरचं थर्मल स्टेशन म्हणालो, तिकडचे इकॉलॉजिकल रेफ्युजीज हे पुण्या मुंबईच्या झोपडपट्ट्यांमध्ये आले. ओके, तेहरी डॅम हिमाचल प्रदेशमध्ये, सरदार सरोवर डॅम गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र बॉर्डरवरचा. सो ऑल दीज माइन, डॅम्स,
फिशरमॅन, कारण तिकडे ट्रॉलर्स वगैरे सुरू झाले कोकणामध्ये, त्यामुळे फिशिंग बिकेम इम्पॉसिबिलिटी. त्यामुळे कोकणातली माणसं की अशा पद्धतीनं ही सगळी जी रेफ्युजीज आहेत, दीज आर शुगर केन हार्वेस्टर्स आहेत, फार्म लेबरर्स आहेत, आपले तुमचे डोमेस्टिक हेल्प्स आहेत, सफाई कामगार आहेत. सो दिस इज द 1/3 ऑफ, म्हणजे आता जे मायग्रंट लेबरर्स तुम्ही सगळे पाहिले ना कोरोनाच्या काळामध्ये परत गेलेले, तर हे सगळे जे 1/3 ऑफ इंडियन पॉप्युलेशन आर इकॉलॉजिकल रेफ्युजीज. So this is the story of these three groups. One is the ecosystem people, second is the omnivores, and third is the ecological refugees. तर ह्यांची गोष्ट समजून घेतली तर तुम्हाला भारताचं पर्यावरण काय आहे हे समजेल. ओके, आता ही गोष्ट सुरू होते ब्रिटिश कॉलनायझेशन पासून. द ब्रिटिश वर ऑफकोर्स द फर्स्ट ऑमनिव्होर्स. त्यांनी इतकं टॅक्सेशन केलं आणि they transferred the lands which could not pay taxes to the ownership of the state or landlords or money lenders. आणि त्यामुळे पिझंट्रीचं मोठा कर्जामध्ये शेतकरी बुडले आणि मग त्यांनी आपल्यावरती एक कॅश क्रॉप्स लादले. ते मेडच, म्हणजे आपल्याकडचे जे सगळी टेक्सटाईल इंडस्ट्री होती ती त्यांनी मारून टाकली. आपल्याकडचे जे कपड्यांचा उत्तम उद्योग होता, कारण त्यांना कॉम्पिटिशन नको होती. इंडियन कॉटन वॉज मोस्ट सुपिरियर कॉटन इन द होल वर्ल्ड, बट दे वॉन्टेड टू रन देअर ओन कॉटन मिल्स. त्यामुळे ते किल्ड आर कॉटन इंडस्ट्री आणि दे मेड अस इम्पोज्ड प्रोडक्शन ऑफ कॉटन, कारण त्यांना रॉ मटेरियल पाहिजे होतं आणि इंडियन मार्केट पाहिजे होतं. ऑल दिस is basically a story of wanting raw material and market. So they imposed the production of jute, cotton, indigo and sugarcane on Indian, and fruits of course. हापूसची जी अल्फोन्सो असेल किंवा ग्रेप्स किंवा ऑल, and that has continued even today. Okay, so all these आपल्याकडे लोकल जे काही प्रोडक्शन होतं त्याच्याऐवजी की जे लोकांच्या गरजेचं प्रोडक्शन आहे त्याच्याऐवजी, उदाहरणार्थ आपल्याकडचं कडधान्य आणि डाळी ज्या आहेत ते काही दे आर नॉट कॅश क्रॉप्स, तर त्याचं प्रोडक्शन फार मोठ्या प्रमाणात कमी झालं आणि आपल्याकडच्या शाकाहारी, प्रामुख्याने शाकाहारी असलेल्या जनतेला डाएटमध्ये प्रोटीनच मिळेना असं झालं, प्रथिनच मिळेना झालं. कारण आपल्यावरती त्यांनी जे वॉटर इंटेन्सिव्ह आणि कॅपिटल इंटेन्सिव्ह जे प्रोडक्शन आहे ऊसाचं, ते महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे की ऊसाची कथा काय आहे, भयानक, किती भयानक कथा आहे. आणि विदर्भामध्ये कपाशीची जी गोष्ट आहे विदर्भ मराठवाड्यामध्ये ती आपल्याला माहिती. तर अशा पद्धतीने ते प्रोडक्शन त्यांनी आपल्यावरती लादलं. नंतर व्हॉट एल्स दे डिड, दे डिफॉरेस्टेड ह्यूज लँड टू बिल्ड देअर रेल्वेज अँड शिप्स. ओके, आणि मग ते फॉरेस्ट जे गेलं तर त्याच्याऐवजी त्यांना परत लाकूड जे लागणार होतं तर त्याच्यासाठी मोनोकल्चरल फॉरेस्ट तयार केली, सिंगल स्पीशीज. उदाहरणार्थ साग, देवदार, टीक. तर साल वृक्ष, देवदार आणि सागवानाचं, तर अशा पद्धतीचं त्यांनी आपल्यावरती लादलं की ही वृक्ष लावणं हे केलं. आणि मिलियन्स ऑफ डाईड बिकॉज ऑफ देअर ॲग्रिकल्चरल अँड टॅक्सेशन पॉलिसीज एटसेट्रा. ओके, नंतर दे टूक ओव्हर व्हेरियस लोकल पंचायतचे जे काही सगळे कम्युनिटी मॅनेजमेंट होती आजूबाजूच्या एरियाची, फॉरेस्टची, वॉटर बॉडीजची. ओके, सो ऑल दॅट वॉज डिक्लेअर्ड टू बी इललेजिटिमेट. ओके, all community control was declared to be illegitimate and they took over the forests and water bodies. Okay, they did not allow the industry to develop, they spoiled our agriculture. Okay, then administration was foreign administration, so it was alien administration. Okay, so all these kind of several artisans and service communities went out of work. कारण रेल्वेज झाल्या,
त्यामुळे सगळे नोमॅडिक ट्राईब्स जे आहेत त्या भिकारी ट्राईब्स झाल्या, कारण नोमॅडिक ट्राईब्स पूर्वी अतिशय महत्वाचं काम करत होत्या, परंतु बिकॉज ऑफ द ट्रान्सपोर्ट, railways and roads, nomadic tribes could not perform their traditional functions, and they were declared to be criminal tribes, notified tribes. म्हणजे बघा का एन्व्हायरमेंट आणि सोसायटी याच्याशी कसा जवळचा संबंध असतो हे नीट समजून घ्या. इट्स इज द सेम स्टोरी. ओके, सो बिफोर कॉलोनायझेशन India had always had agricultural surplus. But after 1920, you had agricultural kind of undernourishment, underproduction. Okay. At the same story continues after independence. There was need for industrialization and energy was needed. So again, coal, petroleum and hydroelectric power, परत त्याच्यामध्ये डिस्प्लेसमेंट होते. म्हणजे ब्रिटिशांनी जे मुळशी धरणाच्या बाबत केलं की तिकडचे जे डिस्प्लेस्ड आहेत, म्हणजे सेनापती बापटांच्या नेतृत्वाखाली मुळशी धरणग्रस्तांचं पहिलं जे आंदोलन झालं ते मला वाटतं की पर्यावरणाच्या बाबतचं ते पहिलं आंदोलन अगदी पुण्याच्या जवळच आहे, आणि अजून देखील ते मुळशीचे विस्थापितच आहेत, त्यांना न्याय मिळालेला नाही. आणि ब्रिटिशांनी टाटाच्या फायद्यासाठी मुळशीला जे केलं तेच आपल्या गव्हर्नमेंटनं, इंडियन गव्हर्नमेंटनी कोयना डॅम बांधताना केलं की कोयनाचे जे विस्थापित आहेत ते सगळे मुंबईकडे हमाली करायला गेले किंवा हलकी कामं करायला गेले. त्यामुळे ह्या आणि इलेक्ट्रिसिटीचा वापर कोण करणार, ही जी हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर दॅट वॉज युज्ड इन इंडस्ट्रीज ऑर इन हाऊसेस ऑर इन मॉल्स as or in multiplexes or for your entertainment on your mobiles and computers. But who pays for your electricity? So all those people who were decentered and destabilized from their homes. बर, कोयना बांधलं आणि कोयनेच्या ज्या प्रवाहाचं जे कॅचवॉटर आहे तिथे शेती सगळी इल्लीगल झाली. कॅचमेंट एरियामधली शेती इल्लीगल, तिथल्या गावांना पाणी मिळेना झालं आणि खाली पाण्याचे प्रवाह आटले. म्हणजे अशा रीतीनं इव्हन वन बिग डॅम इज क्रिएटेड, मिलियन्स ऑफ पीपल सफर अँड देयर फ्यू बेनिफिशरीज इन अर्बन सेंटर्स. ओके, सो इट वॉज अ काइंड ऑफ same development model that was followed by the West, which is wasteful and which is harmful for social justice as well as environment. Okay, there were two models. One was Gandhiji's model, ki apan jara kami resources vapru, we will choose voluntary poverty, so subsistence living kind of, this was one model. There was another model which was state intervention in favor of the rural and urban elite, or the rich people, plantation owners, river valley project. म्हणजे state will provide infrastructure, roads, free energy, and industrialists will start businesses. Okay, so they wanted appropriation of resources, land, labor, and building of infrastructure with the help of the state. This model was chosen by the Indian government. Okay, आता एक तुम्हाला एक केस स्टडी जो आहे तो एक सांगतो की फिशिंग, कोस्टल जे कोकणामधलं जे मासेमारीचा व्यवसाय आहे त्याच्याबाबत काय झालं की पूर्वी काय व्हायचं की कोकणातलं जे मासे आहेत समुद्राकडचे ते काही आपण पुण्यामध्ये लोक मुंबईमध्ये कोल्ड स्टोरेजेस नव्हते, आपण काही खायचो नाही, आपण आपल्याकडे जे मासे मिळतील तेवढेच खायचो. त्यामुळे त्यावेळी जी मासेमारी व्हायची ती लोकल कन्झम्पशनसाठी व्हायची आणि मॅन्युअर त्यातनं मिळायचं, म्हणजे मासे जे आहेत तर त्याचं खत शेतांना उपयोगाने. त्यामुळे ओके, well, somebody has asked me a question, dam construction and
वेल एनर्जीचा जो सगळा जो आहे भाग की एनर्जी, do you require so much of energy? Do you need multiplexes? Do you need malls? Do you need such big urban centers? And should not energy be locally produced? Instead of having big national grids of energy, should not you have local energies, and should not you control your energy consumption both domestically as well as for production of goods? म्हणजे should not you have a decentralized development with decentralized energy production, use of biomass for energy, use of solar power for energy, and so on and so forth. Now, do we need such big industries, export-oriented industries, ignoring local markets, local requirements, local needs? म्हणजे आपलं जे विकासाचं जे मॉडेल आहे तिथंच काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तिथं त्यामुळे आपल्या एनर्जी प्रोडक्शन मधून प्रचंड प्रमाणामध्ये पर्यावरणाचाही ऱ्हास होतो आणि लोकांच्याही ऍस्पिरेशन्स आपण मारून टाकतो. ओके, वी किल द people's aspirations also. Okay, I think I've answered your question. So आताचं जे फिशिंगचं मात्र मासेमारी जी नवीन फिशिंग आणलं आणि विथ द स्टेट सबसिडीज, की बाहेरचे जे ट्रेडर्स होते त्यांनी बँकांकडनं कर्ज घेऊन मोठे मोठे ट्रॉलर्स खरेदी केले आणि मासेमारी ही मेकनाइज्ड झाली आणि इंडस्ट्रियल, इट बिकेम एन इंडस्ट्री, फिशिंग इंडस्ट्री. आणि दिस वॉज फॉर इनलँड मार्केट अँड एक्सपोर्ट. ॲज अ रिझल्ट काय झालं की सस्टेनेबल जे फिश होतं त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये फिशिंग झाल्यामुळे देर वॉज डिप्लिशन ऑफ फिश, की आता मासेमारी कोस्टल फिशिंग उरलंच नाहीये. हे जे ट्रॉलर्स होते दे वर नॉट अलाउड टू फिश इन द कोस्टल एरिया, पण दे वर सपोज फॉर द डीप सी, पण ते कोस्टमध्येच फिशिंग करायला लागले. त्यांनी तिकडचं पाणी पोल्यूट केलं. नाव लोकल फोक in Konkan do not get fish to eat. Fish manure is not available as fertilizer. म्हणजे तिथली शेती पण बुडली आणि मासेमारी पण बुडली. ओके, तर ही एक म्हणजे अशा पद्धतीच्या अनेक तुम्हाला स्टोरीज सांगता येतील. कर्नाटकामधल्या मायनिंग बद्दल सांगता येतील, तेहरी डॅम बद्दल सांगता येईल, वेगवेगळ्या ठिकाणी नर्मदा डॅम बद्दल सांगता येईल. आत्ताचे जे न्यूक्लिअर प्रोजेक्ट कोकणामध्ये येऊ घातले त्याच्याबद्दल बोलता येईल. तर अशा अनेक गोष्टी आहेत की जिथे की देर इज अ प्रॉब्लेम ऑफ सोशल जस्टिस, रॉंग इकॉनॉमिक मॉडेल आणि डिसरिगार्ड ऑफ द मेजॉरिटी विल इन फेवर ऑफ द मायनॉरिटी. तर अशा ह्याच्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होत असतं. ओके, so this is the kind of story. This is these are the things that I wanted to tell you people. Okay, so please, I mean, if you got any questions you can ask me now, because I've more or less finished with my brief. I mean, of course there are many other things that I can talk about, but at present I've talked enough. I mean, I've talked for nearly 100 odd minutes continuously. त्यामुळे ते तुम्हाला काही सांगायचं बोलायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. Students, please do ask questions. If any relevant questions are there, you can ask. You can post it on in chat box. So I think there are no questions. So from EVS Department of Arts faculty, I thank Dr. Rahul Pungaliya sir for giving his valuable insights and giving his valuable time. So I thank you. मी कला शाखेच्या EVS पर्यावरण शास्त्र
जाणीव विभागा तर्फे या कोर्स तर्फे सर्व मुलांच्याकडून आणि EVS सेक्शन कडून मी डॉक्टर राहुल पुंगले यांचे आभार मानतो की त्यांनी आपला अमूल्य वेळ काढून इतक्या चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. हे बघा, आतापर्यंत तुम्ही पर्यावरण शास्त्र विषयामध्ये पर्यावरण शास्त्राचे वेगवेगळे पैलू बघितले, विशेषतः त्याच्यामध्ये पारिस्थितिकी, इकॉलॉजिकल, बायोलॉजिकल म्हणजे जैविक, जेनेटिकल म्हणजे जनुकीय, अशा पद्धतीचे पैलू आणि त्याचे प्रकार, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा बघितल्या. त्याचं काही केमिकल ऍस्पेक्ट्स होते तेही बघितले. पण आज जो सरांनी ऍस्पेक्ट जो चर्चा केलाय तो खूप महत्वाचा ऍस्पेक्ट आहे. कारण आपल्याला पर्यावरण शास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर तो फक्त बायोलॉजिकल स्टडी नाही, तो एक इंटरडिसिप्लिनरी अप्रोच आहे. आणि बेसिकली जे पॉलिसी मेकर्स आहेत, जे पॉलिसी इम्प्लिमेंट करणारे ब्युरोक्रॅट्स असतील किंवा आमच्यासारखे प्राध्यापक असतील किंवा वेगवेगळे जर्नलिस्ट असतील, तर हे बेसिकली सोशल सायन्स अँड ह्युमॅनिटी याच्याशी जास्त कनेक्टेड असतात. आणि त्यामुळे त्यांच्यावर एका अर्थानं जर बघायला गेलं तर जास्त जबाबदारी असते. त्यामुळं एका अर्थानं सोशिओ इकॉनॉमिकल, कल्चरल या पद्धतीचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो एका अर्थानं बायोलॉजिकल, जेनेटिकल पर्स्पेक्टिव्ह पेक्षा जास्त महत्वाचा आहे. कारण दे आर द पीपल, they are more involved in policy making and policy implementation and academics. So this aspect is very important aspect. So I thank Dr. Rahul Pungaliya sir for sharing his thoughts, valuable. He gave very valuable insights. तर मी सरांचे आभार मानतो EVS कमिटी कडून. आणि मुलांनो, आज आपला आता EVS चा जो सेशन आतापर्यंत जो आपला 10वं लेक्चर आहे आजचं आपलं, जे आपण सुरू केलं होतं ते, तर या टोटल सेशनच्या बाबतीत तुम्हाला काही फीडबॅक वगैरे द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. उद्या आपण असं करणार आहोत, उद्या सेम या 2 वाजायच्या टायमिंगलाच, उद्या आपलं टाइम टेबल मध्ये नाहीये, पण उद्या बरोबर 2 वाजता आपण एक अर्धा तास आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. आणि मी तिथं तुम्हाला एक गुगल फॉर्म टाकेन. त्या फॉर्म मध्ये तुम्हाला या टोटल कोर्सचा आणि वेगवेगळ्या टीचर्सचा फीडबॅक द्यायचा आहे. त्यामुळं सगळ्यांनी हे लक्षात ठेवा की उद्या आपला कोर्स हा EVS जे सेशन आहे ते टाइम टेबल मध्ये जरी नसलं तरी 2 वाजता पुन्हा आपण भेटणार आहोत. आणि उद्या आपण अर्धा तास मुलांनो, आजच्या सेशनसाठी थांबतोय आपण. मग उद्या आपण भेटू.